पहिले से व्यवस्थित झालेले काम चालू आहे. हाँ साहब तुम आगे ले जाओ, गाड़ी आगे ले जाओ, जल्दी. पहिले व्यक्ती बहुत चांगला बेस्ट केले, एक नंबर. हॅलो मित्रांनो, आता आपण आलोय कोराडीला म्हणजे दर्शनासाठी. हे आहे राणी पूजा भंडार. राणी पूजा भंडार कोराडीला तर दिलं नाही आणि आपल्याकडे सगळं रिझनेबल आणि सगळं व्यवस्थित आहे, काही भाव करायची गरज पडत नाही. आम्ही नेहमी येतो कारण त्या जास्ती म्हणतही नाही की या इकडे या, म्हणून आम्ही त्यांच्याकडे जातो. ठीक आहे, आम्ही येतो. हात दाखवून द्या, चल येतो आम्ही. सगळे येत आहेत, छान संध्याकाळी सब लोग बहुत खुश दिख रहे हैं. नवीन कपल पण मस्त छान दिसते. आणि कविता शिरसागर. हाँ कविता शिरसागर आणि त्या एक ताई आहेत, दोन्ही पुष्पा बोरकर. मुख्य मंदिराच्या पाठी हनुमानाचं एक छोटेखानी मंदिर आहे. मंदिर जरी छोटं असलं तरी खूप सुंदर आहे. हनुमान मंदिराच्या बाजूलाच लहान मुलांना खेळण्यासाठी एक सुंदर बाग आहे. रात्रीच्या वेळेस मंदिर परिसर दिव्यांच्या प्रकाशात उजळून निघतो. नाव काय तुमचं? गिरनार ठाकरे. मंदिरात दर्शनासाठी आला होतं. आपलं ताई नाव काय? गंगा ठाकरे. कसं वाटलं मंदिर आधीपासनं, म्हणजे व्यवस्थित झालेलं आहे म्हणजे चकाचक की कसं काय? पहिलीपेक्षा व्यवस्थित झालेलं आहे, काम चालू आहे. अच्छा, म्हणजे आधीपेक्षा ॲटमॉस्फिअर छान वाटतं इकडे आणि प्रसन्न वाटतं. हिवाळ्यात परिसर छान सुंदर दिसतोय मंदिराचा. मंदिर परिसरातील मोठाली वृक्ष मंदिराची शोभा वाढवतात. काय ताई तुझं नाव काय? दामिनी रहांगडे. बर, केव्हा बसन आहे तुझं दुकान इकडे? हे झालं ना ती इथे का? हा इथे एक हफ्ता होत आहे. अच्छा ठीक आहे. आधीपासन धंदा व्यवस्थित आहे? नाही, म्हणजे कमी आहे. म्हणजे पण सगळे दुकानदार सांगतात त्यांचा धंदा व्यवस्थित आहे. म्हणजे म्हणजे सर्व समोर समोर आहे ना. ओके ओके, होईल होईल तुझा. पण मंदिर परिसर छान झालेले आता नाही? खेळण्यांची भरपूर दुकान आहे तिकडे छोट्या मुलांचे आणि पूजेचे पण दुकान आहेत. आधी पण राहायचे पण आता काहीतरी जास्ती वाढलेले आहे त्यांचे. दादा नाव काय तुमचं? मनीष उपाध्याय. आधीपासून आहे तुमचं दुकान इकडे? आधीपासून म्हणजे अगोदरपेक्षा धंदा कसा आहे, छान आहे की कसं काय? थोडा नॉर्मल मंदिर रनिंग मध्ये येत आहे हळूहळू. अच्छा, म्हणजे वाढतोय जनरली? हळूहळू वाढतोय. पण मंदिर परिसर आधीपेक्षा खूप सुंदर झालेला आहे. हो आधीपेक्षा तर परिसरही वाढलेला आहे ना, सुंदर पण झालेला खूप. ओके, आधीपेक्षा म्हणजे छान वाटतं इकडे. हो परिसर म्हणजे डेव्हलपमेंट जसं होत आहे तसं तसं छान वाटणार आहे ना. आता म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. आणि असं वाटतं थोडं झाडं वगैरे अजून पाहिजे म्हणून म्हणजे जगायला पाहिजे. हे पूर्ण काम सुरू झाल्यानंतर हे जे वट्टे लागले याच्यामध्ये पूर्ण झाडं लागणार आहे. आणि हे प्रशासनासोबतच तुमची जबाबदारी आहे झाडं वगैरे वाढवायची असं? म्हणजे हे तर जबाबदारी प्रत्येक माणसाची आहे. ठीक आहे, चला. याच्यावर म्हणजे तुमचं सगळं घर ह्याच बिझनेसवर चालते की अजून काही आहे तुमचं? आमच्या लहानपणापासून. ओके, आणि आधीपासून आधीपेक्षाही म्हणजे दुकानं वाढलेली दिसली? म्हणजे दुकानं म्हणजे पहिले अगोदरपेक्षा अगोदर तर 60-70 दुकानं होते फक्त. अच्छा, मग हळूहळू जसं असं माहीत पडलं म्हणजे रोजगारी काही उपलब्ध झाले जसं दुकानं लावून स्वतःचे बिझनेस वगैरे तर लोकांनी वाढवले. त्यानुसार मग सगळ्यांचे पोटपाणी वगैरे याच्यावर होतं भरपूर प्रमाणात लोकांचं. आधीपेक्षा धंदा चांगला आहे? आधीपेक्षा तर वाढलेला आहे. दादांकडे सगळं मिळतं हे आपल्या पूजेसाठी माळा आहेत आणि जनरली सगळ्या अंगठ्या आणि तांब्याच्या आणि कासाच्या वस्तू वगैरे सगळ्या मिळतात आपल्याकडे. पूजेचं म्हणजे सिरामिकच्या मूर्त्या, देवीचे फोटो, लाईटिंगवाली फोटो, साधी फोटो, पिंडी वगैरे सगळं मिळणार आपल्याला. ओके चला, तुमचं नाव? उपाध्याय. मोनीश उपाध्याय. मोनीश उपाध्याय, चला धन्यवाद. लाल भडक उंच रचून ठेवलेले कुंकवाचे ढीग
आपले लक्ष वेधून घेतात. कसं दिलं काकू कुंकू? हे कसं बनवता तुम्ही? थोडे जोरात बोला ना. पावडरच्या पण राहते, हळदीच्या पण राहते, आणि त्याच्यात रंग टाकून मग ते कुंकू बनवलं जातं. ठीक आहे. काय धंदा बरा होतो नवीन मंदिर बनल्यापासून की काय? म्हणजे चांगलं आहे. युट्यूब चॅनल आहे माझं, ऑरेंज सिटी एक आहे, तर टाकू आपण त्याच्यामध्ये. ठीक आहे. सगळं म्हणजे आधीपेक्षा चांगलं आहे ना, व्यवस्थित मजेत. ठीक आहे. परिसर तर छान झालेला आहे आम्ही पाहतो, आणि संध्याकाळी लाईटिंग वगैरे पण छान असते म्हणे. अच्छा, पहिल्यापेक्षा म्हणजे धंदा चांगलेला वाढलेला आहे. हा मंदिर परिसर आहे, देवी मंदिर परिसर छान डेव्हलप झालेला आहे. आता मंदिर म्हणजे एकदम सुंदर वाटतंय पूर्ण परिसर. ही पाहताय तुम्ही, ही अपंग लोकांच्या सेवेसाठी बनवलेली गाडी आहे, म्हणजे सौर ऊर्जेवर चालते ही. तुम्ही इकडे सिक्युरिटीमध्ये, तुमचं नाव सांगा. गजानन बावने. अच्छा, मंदिर परिसराबद्दल काही सांगा ना माहिती. हो जी, हो जी. आहे ना, कसं नवीन नवीन प्रकारचे बनले आहे ना आता सर्व काही, त्याच्यासाठी आणि लोकांचे जे वृद्ध लोक आहे त्यांच्यासाठी बावनकुळे साहेबानं ही चार चाकाचे वाहन. अच्छा, हा म्हणजे जे अपंग वगैरे हे सुविधा करून दिलेली आहे 10 गाड्यांची. बरोबर. आणि आधी रात्री आता लाइटिंग वगैरे पाहायला येतात जनरली. फार सुंदर आहे. पहिली एक नंबर. तुमचं नाव सांगा. ताराचंद केळवदी मादुला. अच्छा, केव्हापासून इथे म्हणजे विक्रीचा व्यवसाय करताय तुम्ही? हा आम्ही आयला झाल्या तर 30-35 वर्ष होऊन आले. 35 वर्ष. म्हणजे तुमचा सगळा संसार ह्याच कमळ? आई, आईचा धंदा आहे. अच्छा, व्हेरी गुड. आणि आईच्या धंद्याला तुम्ही पुढे नेताय? हो. छान. तुमच्यासारखा मुलगा म्हणजे सगळ्यांना. म्हणजे कसं का, आईनं थोडस ऑपरेशन झालं म्हणून मी आई येतो आता. ठीक ठीक आहे ना. मंदिर परिसराबद्दल काही सांगा. नाही नाही, बढिया मंदिर, चांगलं, छान आहे. छान सुंदर, म्हणजे आधीपेक्षा खूप सुंदर. पहिल्यापेक्षा बहुत चांगलं, बेस्ट केलं. एक नंबर. बरोबर. आपले बावनकुळीजीच्या सरांची आणि देवीची कृपा सगळ्यांची. ठीक आहे. सरांना केलं म्हणून ते झालं तरी. हो बरोबर, नाही तर कुठं झालं असतं. आहे का? नाही. बरोबर आहे. ठीक आहे, चला. ठीक आहे सर. कमळ कितीला विकता तुम्ही? कमळ 10-2 बी विकतो. आणि जेव्हा आता मानणार आहे सर उन्हाळ्यामध्ये, आम्ही 10-1, 20-3 असे काही विकतो. ठीक आहे. याच्यावर तुमचा उदरनिर्वाह पूर्ण होऊन जातो, म्हणजे घर चालतं. कधी होते कधी नाही हो सर, असं काही नाही. ठीक आहे. ठीक. इथे पादत्राणे काढायचे स्टँड आहे इकडे, आणि हे दादा इकडे काम करतात. दादा, आपलं नाव काय? भोजराज बोरकर. जोरात सांगा. भोजराज बोरकर. बरं, किती वर्षापासून आहात आपण इकडे? आता मला इकडे 35 वर्ष. 35. व्हेरी गुड. चला, म्हणजे तुमचं अख्खं आयुष्य मंदिरामध्ये जात आहे. आधीच्या हिशोबाने आता परिसर खूप सुंदर झालाय मंदिर, त्याच्याबद्दल काही बोलेल? सर्व चांगलंच आहे, अजून वाढणार आहे. मंदिराचा परिसर भव्य आणि सुंदर झालेला आहे, म्हणजे आधी जसा होता ट्रेडिशनल त्याच्यापेक्षा खूप भव्य, आणि म्हणजे मंदिराची भव्यता खूप वाढलेली आहे. काम थोडं पूर्ण व्हायचं आहे. कोराडी देवी मंदिर का मेन डोर आहे, ये मेन एंट्रन्स आहे. और ये जो देख रहे हैं आप कॉरिडोर, ये कॉरिडोर्स और ये, तो ये दोनों साइड से एंट्री रहेगी. और ये मंदिर है, ये बहुत पुराना पेड़ है, ना इसे काटा नहीं गया है, और ये वैसे का वैसा ही है अभी भी. और ये मंदिर की मेन एंट्री है, पहले भी यहीं से था बट अभी एकदम सीधा कर दिया है. ऐसे लगता है कि मंदिर बहुत दूर से दिखेगा. मंदिर का जो गाभार है देवी का मंदिर, वो बहुत दूर से दिखेगा. चला आतमध्ये जाऊया, दर्शन करूया. शूटिंग कुठपर्यंत होऊ शकते माहिती नाही मला. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला असे सिंह आरूढ झालेले आहेत,
दोन्ही बाजूला सिंह आहे द्वारपाल म्हणून, आणि पुढे जिथपर्यंत आपल्याला होईल तिथपर्यंत मग शूट करून दाखवेल, आणि आतमध्ये बहुतेक शूट करायची परवानगी नसेल. इथे लिहिलेलं आहे की मंदिरात म्हणजे देवीचा फोटो काढता येणार नाही. दालन आहे भरपूर, खूप मोठं दालन बनलेलं आहे इकडे, आणि बाजूला तलाव पण आहे. इकडे हे जे दिसतं आहे तुम्हाला, इथे नारळ फोडायची व्यवस्था आहे, म्हणजे मंदिराच्या बाहेर सध्या तरी. तिथे माझे नाव हिरालाल लंबुले आहे, तिथं काम चांगलंच आहे. आपले आपले माजी ऊर्जा मंत्री साहेब. आणि आता दर्शनार्थींची संख्या आधीपेक्षा वाढली आहे, वाढली आहे. विनोद भाऊ, तुम्ही हे कार्य सेवा म्हणून करताय, छान वाटतंय. छान वाटतं, देवीच्या चरणी कार्य करून आपल्याला कधी आनंदच होतो. आनंद होतो ना, यात्रा येते तर थोडं मन चांगलं वाटतं, माझ्या मन प्रसन्न राहत, प्रसन्न राहत दिवसभर. व्हेरी गुड. तुमचं राहणं इथेच आहे? हा इथेच आहे. देवीच्या कृपेने सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित. आणि मंदिर परिसर आधीपेक्षा खूप सुंदर झालेला आहे. सुंदर आहे, बावनकुळ्यांच्या साहेबांची कृपा आहे. हो, त्यांच्या वजन एवढं काम प्रसिद्ध झालंय. इथे तिथे कामच काम आहे, सब लाईटा लुटायची व्यवस्था पहिल्यापेक्षा म्हणजे खूप छान काम केलं त्यांना. आता जनरली लोक रात्री येतात मंदिरात, ते लाईटिंग पाहण्यासाठीच होते. हो, आता कसं नवरात्रच्या वेळी थोडं खूप छान दिसते म्हणजे. आता सध्या आता लॉकडाऊनची याच्यानं यात्रा पहिल्यापेक्षा तेवढी येणार आहे. आता लॉकडाऊनच्या लॉकडाऊन खतम झाल्यामुळे थोडी यात्रा वाढायला लागली. लॉकडाऊनमुळे दर्शनार्थी कमी झाले आहेत का? नाही, आता आता पुष्कळ वाढून राहिली. आता धीरे धीरे आता लॉकडाऊन धीरे धीरे खतम होत आला ना, त्यामुळे धीरे धीरे पब्लिक वाढ चालू होत. चला, धन्यवाद. तुमच्या कामात अशी दिवसोदिवस प्रगती होत राहा, हीच आमच्या चॅनल कडून तुम्हाला शुभेच्छा. जय माताजी. कंदीपेढा म्हणून आपण नाव ऐकलेलेच असेल, पूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहे. आणि धीरज वाघमारे म्हणून त्यांचं हे स्टॉल आहे. आपण इकडे जे जगदंबा मंदिराला भेट देतोय, तिथे एकदम मेन गेटच्या समोरच आहे, उजव्या बाजूला पडेल हे. चला आपण त्यांना विचारू की कंदीपेढे कसे तयार करतात. दादा, तुमचं नाव सांगा. धीरज वाघमारे. धीरज वाघमारे, हा व्यवसाय तुम्ही केव्हापासून करताय? आता सध्या एक वर्ष झालं. एक वर्ष, एक ते दीड वर्ष. बरं, आता म्हणजे मंदिरामध्ये? मंदिरामध्ये. पेढे कशा प्रकारे तयार करतात ते? पेढा हा बिलकुल सातारा जिल्ह्यामध्ये पेढा बनलेला असते, हा तिकडूनच माल पार्सल येतात. म्हणजे सातारी पेढे जे म्हणतात तो तसलाच प्रकार? सेम सेम सेम. सातारी आणि जो शेगाव शिर्डीला जे मिळतात तो आता सगळीकडेच मिळणं चालू झालं. त्याची प्रत्येक ब्रांच आता हर मंदिरात उपलब्ध आहे. ओके.
तर हा म्हणजे एकदम सात्विक आणि माव्यापासून बनवतात की ओरिजिनल खोव्यापासून? ओरिजिनल खोव्यापासून. आणि हे किती रुपये किलो असतात? 100 रुपये पाव आहे, म्हणजे 400 रुपये किलो वगैरे. हे याच्यामध्ये आणखी कमी वाला पण येते, जास्त साखरवाला कमी रेटमध्ये 80 रुपये पाव पर्यंत. पण तो सध्या आपण ठेवत नाही, कारण तो खाण्यामध्ये तेवढा टेस्टी नसते, म्हणून या सगळ्यात उच्च क्वालिटी ठेवतो आपण. बरोबर आहे. चला, धंदा आता बरा आहे तुमचा? म्हणजे ठीक आहे, व्यवस्थित आहे. लॉकडाऊन नंतर उघडतोय? उघड. लॉकडाऊन नंतर 9 महिने गॅप होती, 9 महिन्यानंतर चालू झालं. देवीची कृपा आहे, देवीची कृपा. चला, धन्यवाद. पुढच्या वेळेस मी आलो तर नक्की तुमच्या पेढ्याचा स्वाद घेऊ. बिलकुल बिलकुल. ठीक आहे. नाव काय तुमचं? सुरेश लोखंडे. जोरात बोला. सुरेश शिवराम लोखंडे. केव्हापासून आहे तुमचं दुकान इकडे? दुकान तर सर आता झालं नाही, 7-8 वर्ष झाले. बरं. दादा आहेत आणि त्यांचं कच्चा चिवडा आणि बोरं, उकडलेली बोरं आपण लहानपणी खायचो. आता मला आठवण झालेली आहे, पण आज मी खाऊ शकत नाही, मी नंतर कधीतरी येईल. पण आहे, छान बनवता तुम्ही, कुरकुरीत आणि मस्त. हा तुमचा मुलगा आहे? बरं. नाव काय बेटा? सुशील. सुशील. आणि त्यांच्या सुविज्ञा? माझी पत्नी. पत्नी. चला, तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडनं. तुमच्या दुकानाचं काही नाव आहे? बर, चला ठीक आहे, धन्यवाद. जय माता दी. मॉम टाटूज म्हणून टाटू स्टुडिओ आहे इथे. हातावर ज्या प्रकारे गोंधण व्हायचं ना, त्या प्रकारे आता नवीन मॉडर्न जमान्यात गोंधवल्या जाते. आपका नाम? पंकज. पंकज भी आहे. कब से आपकी दुकान यहाँ पे? 12 साल से यहाँ पे कर रहे हैं. और उनके पास बहुत सारे प्रकार के टैटूज और अच्छे आर्टिस्ट है ये. इनका क्या साइज से प्राइस होता है भैया? 400 रुपये इंच के हिसाब से. 400 रुपीज इंच पर इंच. आप देख सकते कलर में कस्टमर्स के साथ उनका कन्वर्सेशन चालू ही है. 700 तक विदाउट कलर का बनाऊंगा. अभी बिजनेस लॉकडाउन के बाद अच्छा है, खुल गया? हाँ, अभी फिलहाल अच्छा है. पहले से अच्छा है? पहले से. आपण दिवाळीत किंवा कोणत्याही शुभ प्रसंगी जे वापरतो ती रांगोळीची ही दुकान आहे. काकू तुमचं नाव सांगा. कैवला. जोरात सांगा. कैवला. कैवल्या काकू आहेत आपल्या बरोबर. आपण त्यांना विचारूया की रांगोळी कशी तयार करतात. ह्या ह्याचे रांगोळी आहेत काकू, कशा प्रकारे तयार केली जाते? दगडाची. पूर्ण सांगा. दगडावरून बनते हे. दगडावरून म्हणजे त्याला बारीक करून? बारीक करून मशिनीला. हा व्यवसाय तुम्ही केव्हापासून करताय? 15-20 वर्ष झाले. 15-20 वर्ष झाले. आता धंदा व्यवस्थित सुरू आहे? व्यवस्थित आहे ना. बरं, ठीक आहे. लॉकडाऊन मुळे काही धंद्यावर असर पडलेला? आता पुन्हा उघडतोय धंदा. बरं, छान सुंदर इंद्रधनुषी कलर्स. एकदा हात दाखवून द्या. चल, थँक्यू. काय चिंचे करा? आणि इलेक्ट्रॉनिक स्टेरिंग आपल्या गाडी सारखं नाही आहे, तो एकदम मखन सारखं चालू आहे, पूर्ण नाही पलटवायचं. हा साहेब, तू मागे ले जाओ, गाडी आगे ले जाओ, चालू करो, जल्दी जल्दी से ले जाओ. पीछे मत लेना, आगे लेना. ले जाओ, पलटा के ले जाओ, जल्दी धीरे धीरे छोड़ो क्लच. कुछ नहीं होता, घबरा मत तुम. आणि हे आमच्या मॅडम आहे ट्राय. हे सगळे आपला जीव मुठीत घेऊन उभे आहेत. यांना वाटतंय की गाडी येणार आहे की नाही, आणि यांचं काळी जसं धडाधड उडतंय. मॅडमनी पण बरोबर आणून थांबवली. You don't forget your first love.